मारत होता, वही उसको मार रहा था। कशी कठीण अवस्था आहे, कैसी कठिनाई है, विचार करण्यासारखी बोलते, सोचने वाली बात है। देव पाठवतोय, प्रभु भेजते हैं पण तो मारायला पाहतोय, और वही मारने का काय प्रयास मारतोय? क्यों करते हैं? आपण एखाद्या कंपनीमध्ये कामाला हम असणार, किसी कंपनी में काम पे होते आपण हैं, महाराष्ट्र सरकारमध्ये कामाला क्या असणार, महाराष्ट्र सरकार में काम कर रहे हो, आपण सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये कामाला असणार, भारत सरकार में काम कर रहे हो, प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत या असणार, कोई निजी कंपनी में काम कर रहे हो, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करत या असणार, कोई कॉन्ट्रैक्टर के हाथ नीचे काम कर रहे हैं, ती व्यक्ती कामावर कधी काढली जाते? वो व्यक्ति काम से कब निकाली जाती है? नाही, कशामुळं एकेकाने सांगा, त्या कंपनीचे नियम पाळले नाही तर काय? त्या कंपनीचे नियम पाळले नाही तर उस कंपनी की जो नियम है उसने उसका पालन नहीं किया तो कंपनी काढून टाकते. कंपनी निकाल देती है। अजून लय दांड्या मारल्या तरी काढून टाकते. लई दांड्या मारल्या तरी काढून टाकते. अगर बहुत बार वो आया नहीं काम पर तो भी निकालती है। ऐका का घेऊन ठेवा कुठेतरी, त्याचा आपण प्रश्न विचारणार आहोत आता. तो हम उससे सवाल पूछने वाले विषय पहिला, नियम पाळले नाही तर, नियम का पालन नहीं किया तो, आणि दुसरा, भरपूर दांड्या मारल्या, निरोध केले, बहुत प्रकार की गैरहजरी लगाई और काम से ही नहीं आया, त्याला कंपनी काढून टाकते. उनको भी कंपनी निकाल देती है। तीसरा, व्यवस्थित काम नहीं किया तो, व्यवस्थित काम केलं नाही तर कंपनी काढून टाकते. अगर काम अच्छी तरह से नहीं किया तो भी कंपनी निकाल देती है। चौथं, कंपनीच्या वस्तूंचं नुकसान केल्यानंतर कंपनी काढून टाकते. कंपनियों की वस्तुओं का नुकसान करने पर भी कंपनी निकालती है। बोला बोला कंपनी मध्ये जर चोरी केलं तर भी कंपनी काढून टाकते। कंपनीमध्ये जर चोरी केली तर कंपनी काढून टाकते. कंपनी ने अगर चोरी की तो कंपनी निकाल देती है। एखादा फ्रॉड केला तर कंपनी काढून टाकते. एखादा घपला केला तर कंपनी काढून टाकते. फ्रॉड किया, घपला किया तो भी कंपनी निकाल देती म्हणजे है। काय खोटं पण केलं तर काढून टाकते. खुदाई की तो भी निकाल देती है। अजून कंपनीत भांडणं केली तरी काढून टाकते. कंपनीमध्ये भांडण दांडा वाद केला तरी काढून टाकते. कंपनी ने झगड़े किए तो भी कंपनी निकाल देती है। अजून महत्वाचं राहिलं की सांगू का नको? नक्की युनियन केली तर नाही, युनियन केली तर नाही काढत. आम्ही युनियन बोलत माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, भाई और बहनों, आपण आपले खोटे पेपर दिले तर, अपने अगर अपने झूठे दस्तावेज या अपना कागजात दिए तो भी निकाल देती है। तेव्हा कंपनी काढून टाकते. तो भी कंपनी निकाल देती है। काढून टाकते. निकाल देती है। सहा मुद्दे बघितले, 6 मुद्दे हमने देखे। लक्षात घेण्यासारखी होते. हाँ, देने वाली बात है। याच्यामध्ये तुम्ही आणि मी, इसमें आप और हम, अख्खं जग पूरी दुनिया अडकलेलं आहे. फंसी हुई है। आपण जर देवाच्या मार्गात चालत आहोत अगर हम प्रभु के राह में है आणि हे सहा मुद्दे आपल्याला पाळणं तो ये 6 मुद्दे भी हमको पालन करना ही है। आमेन. मध्ये तरच आपण स्वर्गाच्या मार्गामध्ये पास होणार. तो ही हम स्वर्ग की राह में पास हो पाएंगे। तेव्हाच आपण कामामध्ये रिटायरमेंट पर्यंत काम करणार. तो जाकर ही हम काम में रिटायरमेंट हासिल कर पाएंगे। नाही तर नाही करणार. नहीं तो नहीं कर पाएंगे। रिटायरमेंट पर्यंत काम करणार अगर रिटायरमेंट का काम करना म्हणजे त्या व्यक्तीने नाही का त्याची सर्व्हिस पूर्ण केली. इसका मतलब उसकी जो सर्विस थी उसने वो पूरी तरह से कर ली। आपली एक सर्व्हिस आहे, हमारी भी एक सर्विस है, सेवा है। आपली पण एक सर्व्हिस सेवा आहे, हमारी भी सर्विस और सेवा ती है। देवाची सेवा आहे. वो है प्रभु की सेवा। ती आपला शेवटचा श्वास दिजेपर्यंत कि हमारी आखिरी सांस निकलने तक ओ देवाने पाय दिलेले पळत राहा. प्रभु ने पाए पाँव दिए, पैर दिए, भागते रहो। बुद्धी दिलेली आहे, देत राहा. दिमाग दिया है, देते रहो। ओ ज्ञान दिलेलं आहे, तुम्हाला तुम्ही वाटत राहा. ज्ञान दिया है, तुम पढ़ते रहो, ओ वाटत राहा, बांटते रहो, वाटत राहा. बांटते रहो। माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, भाई और बहनों, छोट्याच्या मुलीने नगर सुवार्ता सांगितली. छोटी सी बच्ची ने समाचार बताया, आपण कधी सांगणार? हम सब बताएंगे। आज आपण तेच ऐकणार आज आहोत. वही हम सीखने वाले हैं। मोशे, मूसा, मोशेला देव मारायला पाहत होता. मूसा को प्रभु मारने का देख रहे काय थे। मारायला पाहत होता? क्यों मार रहे थे? सहाच्या सहा चुका त्याच्यामध्ये होत्या. क्योंकि वो 6 गलतियां उसके अंदर थी। हो, काय चुकी होती? क्या गलती? पहिलं तर देवाची आज्ञा मानत नव्हता. पहली बात तो प्रभु की आज्ञा नहीं पालन करता था। दुसरी गोष्ट तो नाही का कामकूस करत होता कामाला. वो दूसरी बात तो काम करने के लिए हिचकिचाता था। हो, बरोबर आहे का पाटील? हा, तो बोलला देवा मला नको पाठव, माझ्या ऐवजी दुसऱ्याला पाठव. वो कहने लगे, प्रभु
काम चुकारपणा करत होता. काम करने को मना कर रहा था. देवाच्या शेतामध्ये काम करण्यासाठी तो तयार नव्हता. उनके खेत में काम करने के लिए वो तैयार नहीं था. आणि जे कामाची जबाबदारी दिली होती जो काम की जिम्मेदारी दी थी तो व्यवस्थित करायला तयार वो नव्हता. अच्छी तरह से करने के लिए तैयार तो नहीं बोलतो था. देवा मी गडी तो ठरायले. तो वो कहते हैं प्रभु मैं बड़े वचन वाला बोलता हूँ, मला बोलता येत नाहीये. मुझे बोलता नहीं आता. म्हणजेच काय तो पळ वाट काढत होता. इसका मतलब वो भाग रहा था. तो देवाने काय सोडलं का? प्रभु ने उसको छोड़ा. अरे भावांना माझ्या बहिणीनं अरे भाई, ह्या गोष्टी माझ्या जीवनात घडलेल्या ये आहे. बातें सत्य में हुई है. मी पण एक बोललो मैंने भी यही कहा. प्रभू प्रभु मी नाही बोलणार आहे. मैं नहीं बोलूंगा. लोक हसतात मला. लोग हंसते हैं मुझ लोक पर. हसतात मला. लोग मुझ पर हंसते हैं. मला तू काळजी करू नको. प्रभु ने कहा चिंता मत कर. हा आज हसते ना ते आज वो हंस रहे. पुढच्या आठवड्यात तोंडात मोठं घालतील. आगे आने वाले हफ्ते में मुंह में उंगली डालेंगे. आणि मग आश्चर्य करतील की तुला एवढं ज्ञान कुठं आलंय. अचंबा करेंगे कि तेरे पास इतना ज्ञान कहाँ से असं आया. नसतं. ऐसा ही होगा. जगातील मूर्खाला निवडत असतो. ये मूर्ख को चुनता है. मूर्खाला निवडतोय. मूर्ख को चुनता है. तज्ञ हुशार किंवा डिग्री मिळवलेला कोण आता ग्रॅज्युएट असेल त्याला नाही निवडत येतो. कोई ज्ञानी होशियार या कोई बड़ी डिग्री मिलाने वाला कोई उसको नहीं चुनता. हो पेट्रोल नाही का लई ग्रॅज्युएट होता का काय? पेट्रोस बहुत बड़ा ग्रेजुएट था. बहुत नाही माझ्या भावानो. नहीं मेरे भाइयों. नाही माझ्या भावानो बहिणीनो. लूक हा डॉक्टर होता. लूक जो है वो डॉक्टर था. पण तो सुवार्थिक नव्हता. लेकिन उस समाचार देवाचा सेवक नव्हता. सेवक तो नहीं. एक लेखक होता. वो एक लेखक था. बोलत मध्ये गेले. देवाने मोशेला मारायला पाहिला. मूसा को मारने का देखा. कारण तो ह्या सगळ्या चुका करत होता. क्योंकि वो सब गलतियां कर रहा था. माझ्यामध्ये पण काय आजार आहे. हमारे अंदर भी कोई बीमारी काही दुखणं असेल. पीड़ा हो. आपल्या शरीरामध्ये कुठे दुखणं असू द्या. अपने शरीर में कहीं पर भी वो पीड़ा होने दो. हे देवाकडनं आहे. ये प्रभु के पास. देव तुम्हाला सरळ करून इच्छितोय. प्रभु आपको सीधा करने का प्रयास कर रहे हैं. तुम्ही हे दुखणं देऊन ये पीड़ा देकर तुम्ही आज्ञा पालन करावं अशी त्याची इच्छा आप आहे. आज्ञा का पालन करें ऐसी उसकी इच्छा है. म्हणून ते दुखणं दिलेलं आहे. इस वजह से वो दुख दिया आता है. याच्यामधनं निघायचं असेल इससे बाहर निकलना होगा. पापाची क्षमा मागा. पापों की क्षमा. पश्चाताप करा. पश्चाताप करो. पापाची क्षमा मागा. पापों की माफी मांगो. तिने साक्ष दिली. साधा छायाबाईने हाँ, बहन ने गवाही दी. त्याच्या मुलामध्ये कानामध्ये खूप मोठी फोडी होती. उनके लड़के के कान में बहुत बड़ी वो गांठ थी. आधी त्यांनी सांगितलं होता. और उसको कहा था. त्याला सांगितलं डॉक्टराला दाखव बाई. तो उसको कहा था कि डॉक्टर को दिखा दे. मला माहिती होतं डॉक्टर काय बोलणार आहे. मुझे पता था कि डॉक्टर क्या कहने वाले. डॉक्टरने सांगितलं थोड्या दिवसानंतर याचं गोळ्या औषध दे घे आणि उतरलं तर बरं आहे नाही तर ऑपरेशन करूया. डॉक्टर ने कहा कि थोड़ा दिन दवाई ले ले. थोड़े दिन में अगर वो उतर गई तो ठीक है, नहीं तो ऑपरेशन करना पड़ेगा. गोळ्या औषधं पण दिल्या लेकराला. वो बच्चे को दवाई भी दी. काही झालं नाही. कुछ नहीं हुआ. काही झालं नाही. कुछ नहीं हुआ. त्यांनी सांगितलं पळत जा बा, काही झालं नाही उसने हो. कहा कि पास साहब कुछ नहीं हुआ. आता एकच आहे म्हटलं. अभी एक ही है. हे संतान देवाने दिलेले. ये संतान प्रभु ने दी है. हे पोटचं फळ त्याची देणगी आहे. ये प्रभु ने प्रभु की देन दी ही है. देणगी तुम्ही घेतली खरी. ये आपने तो लिया तो सही. हे घेतली खरी. तो आपने लिया भी. पण पापाची क्षमा मागा. लेकिन पाप काहीतरी चूक झाली असेल तुमच्याकडनं. कोई भी गलती आपसे हुई हो आता तुमची काय चूक आहे मी नाही बोलणार आहे. आपके पास आपकी कौन सी गलती है वो मैं नहीं आता कहूंगा. काम नाही येते. वो मेरा नहीं काम. मी तुमच्या भूतकाळात जाऊन तपासत राहणे. ये आपके भूत में जाकर हम उसमें जांच रहे. मला काय देणं घेणं नाहीये. ये कुछ भी लेना देना मला नहीं. घेणं काय आहे. मुझे लेना तुम्ही नहीं है. बघायचे. मुझे काम देखना है. तुम्ही बघायचे. आपको देखना आणि है. पापाची क्षमा मागायची आहे. पापों की माफी मांगना है. रिझल्ट तुमच्या हातात येणार आहे. और आपके पास रिजल्ट आएगा. काय करा. काय करा. भावानं माझ्या मेरे बहिणीनं भाइयों बहनों, मोशे मूसा जात असताना देवाने मारून टाकायला पाहिला. जाते समय प्रभु ने उसको मारने का प्रयास किया. पण मोशेची बायको मूसा की पत्नी हुशार होती. और तब याजकाची मुलगी होती. याजक की पत्नी थी. हालेलुया. कुणाची मुलगी होती. याजकाची. देवाच्या सेवकाची मुलगी होती. प्रभु के सेवक की बेटी थी. तिने बघितलं. देखा मोशेची काय सुनता बिनता झालेली नाहीये. मूसा की किसी प्रकार की सुनता खतरा नहीं है. याचा अर्थ तो आज्ञा पालन करत नाहीये. इसका मतलब वो आज्ञा का पालन नहीं आणि कर रहा म्हणून देव त्याला मारायला पाहते. है. इसलिए प्रभु उसको मारने के आणि लिए हे गया. देवाच्या महान सेवकाच्या लक्षात नाही आलं. और ये प्रभु के महान सेवक के ध्यान में नहीं आया. Praise the Lord. Praise the Lord. हालेलुया. हे सुनाच्या कडनं तरी सांगत असतो. प्रभु किसी के द्वारा बताते रहते हैं. सांगत असतो. बताते रहते. पण ऐकलं नाही नहीं सुना. तर तुमचा प्रश्न. वो आपका बात. बोलतो मध्ये काय झालं पुढं. क्या हुआ आगे? काय झालं. त्याने आपल्या मुलाची अग्रत्वाच्या कापली अगर त्वचा काट डाली आणि त्याच्या पायापाशी
हा रक्ताने मिळवलेला माझा नवरा आहे ये दूर से पाया हुआ मेरा पति है। आणि देवाने त्याला सोडून दिला. और प्रभु ने उसको छोड़ दिया। भावानं माझ्या बहिणीनं भाई और बहन, का छोड़लं? तू छोड़ दिया। त्याच्या राज्यामध्ये काम करण्यासाठी उसने राज्य में काम आज तो करने के लिए तुमच्याकडनं काम करून घेऊ इच्छितो. आज आपसे भी काम करवाना चाहता या है। जगामध्ये दुनिया में समाजात मी डिस्टर्ब झालो क्षमा कीजिए, सोमवार के दिन मैं बहुत ही डिस्टर्ब हो गया था। कारण क्योंकि मी विचार केला अरे आपलं वय 54 पूर्ण झालेलं आहे. और मेरी आयु तो 54 पूरी हो चुकी है। वर्ष आपले कमी कमी होत चाललेले और हमारी आयु कम कम हो रही वय है। वाढत चाललेलं आहे आयु बढ़ती जा रही है। आणि आयुष्य कमी होत चाललेलं आहे. आयु कम कम हो रही है। कोण राहिले आपल्या जगामध्ये वो है जीवन में आज आपला वडील नाहीये, पिता नहीं, आई नाहीये, भाऊ नाहीये, बहीण नाहीये, एकटा शिल्लक आहे. सिर्फ अकेला बाकी हूँ। अकेला एकटा अकेला का बरं? आणि म्हणून खूप दुःखी राहतो. बहुत दुखी हो गया था। यो बोलतोय मी जन्म झालो तो दिवस शापित असो. योग कहता है कि जिस दिन मैंने जन्म लिया वो शाप में हो। आणि हे जीवन आपलं असंच आहे. हमारा जीवन ऐसा ही है। हे जीवन शापमय करून यायचं नाहीये. जीवन हमें तो शाप में नहीं ज्या जाना। देवाने आपल्याला या पाठवलंय कि प्रभु ने हमें भेजा। हो त्या देवाचं जर आपण काम करत राहिलं अगर उसका काम हम करते रहे, भावानं माझ्या बहिणीलो भाइयों बहनों, आपण मोशे सारखा हम मूसा के समान, मोशे सारखा मूसा के 120 वर्ष 120 साल, 120 वर्ष 120 साल बिना आजारानं जगणार. बिना बीमारी के हम जिएंगे। बोलतो मजेगे देव त्याला मारायला पाहत होता. प्रभु उसको मारने का देख रहे थे, हो, मारायला पाहत होता. मारने का देख रहे थे। त्याच्यानंतर उसके बाद 80 वर्षाचा तेव्हा होता. अब वो 80 साल का था। 40 वर्ष त्याला कुठला रोगराई झाला, 40 साल उसको कौन सी बीमारी हुई? कुठला आजार झाला, कौन सा बीमार रोग हुआ? त्याचे दात पडले नाही, क्या उसके दांत नहीं गिरे? त्याचे डोळे कमजोर झाले नाही, आंखें कमजोर नहीं हुई? डोळे जो मध्ये त्याची शरीर इतकी कमी झाली नाही, क्या उसका शरीर कम नहीं हुआ? बरं कमी झाली नाही. कुछ नहीं कम हुआ। कारण तो देवाच्या मार्गात चालत होता. वो प्रभु के राह में चल तो रहा था। देवाच्या आज्ञा विधी नियम पाळत होता. प्रभु की आज्ञा विधि और नियम को पालन कर जेव्हा रहा था। देवाने सांगितलं प्रभु ने कहा आता तरी जाणार आहे की नाही, तो जाएगा कि नहीं? नाहीतर बघतो तुला परत. मैं तो देखता हूँ वापस। चला. आणि आपण जात नाही नहीं जाते। तेव्हा पुन्हा काहीतरी ठोका देतो. तो प्रभु वापस कुछ ना कुछ छडी मारतोय, कोई तो छड़ी लाठी लगाते हैं। छडी मारतोय, कोई ना कोई त्याची छडी कुणालाच कळत नाहीये. उसकी पीड़ा उसकी छड़ी किसी को नहीं आपण समझ में फक्त आती। बोलतोय हम तो सिर्फ कहते शुगर झालेली आहे, शुगर हुई, हो डायबिटीज ब्लड प्रेशर वाढलेले, ब्लड प्रेशर बढ़ा है, हृदयाचे ठोके वाढले, पहिला अटॅक आधी येऊन गेलेला आहे, हृदय की धड़कन बढ़ गई है, पहला अटैक आके गया, कॅन्सरची लागण झालेली आहे, कैंसर की लागत हो चुकी है, ट्यूमरची लागण झालेली आहे, ट्यूमर हो चुका है, केस उडून गेलेले, बाल झड़ गए हैं। हो काही लोकांचे तो हिटले केस जातात, हिटलेही जातात. कुछ लोग हैं तो हाथ के ऊपर भी जाते हैं और बीच के भी जाते हैं। अनेक प्रकारचे रोगराई होतात, मूळव्याधापासून सगळे. बहुत अलग अलग प्रकार की बीमारियां होती है। देव छडी मारतोय, प्रभु लाठी लगाते पण हैं। जेव्हा तुम्हाला हे कळेल जब आप ये की समझेंगे मला देव शिक्षा करत आहे, मुझे प्रभु शिक्षा कर रहे हैं, मला शिक्षा करत आहे, मुझे सजा दे रहे मला हैं, देवाकडे वळणं वळणं मुझे प्रभु के काय पास मुड़ना मुड़ना ही है। तेव्हा देव तुम्हाला पिडायचं सोडली. वो प्रभु आपको पीड़ा देने का छोड़ेंगे। तुम्ही मोकळे होणार. आप आके आणि आज आज आणि तो संपताना ये खत्म होते समय संपताना खत्म होते ही प्रत्येक जण उभं राहणार आहे. हर एक व्यक्ति खड़ा होगा। देव आज तुम्हाला सोडवणार आहे. प्रभु आपको छोड़ेंगे। तुम्हाला फक्त पश्चाताप करायचा आहे, आपको सिर्फ पश्चाताप करना है। पश्चाताप करायचा आहे. पश्चाताप पण करना ते है। एक दिवसाचं नाही, वो एक दिन करें, कंटिन्यू करा. हमेशा करना है। आणि हे बोला और ये कहो माझे पाप मला दाखव, मुझे मेरे पाप दिखा, माझे पाप मला दाखव. मेरे पाप मुझे, देव आपल्या पाप आपल्याला दाखवून देणार. प्रभु आपके पाप हमें जरूर आणि ते दिखाएंगे सोडण्याचा प्रयत्न करा. और वो छोड़ने का आणि प्रयास पहा देखो तुमचं जीवन, आपका जीवन, तुमचं जीवन आपका जीवन जाईच्या फुलासारखं बोल आव्हान देईल, चाहे फूल की तरह बढ़ेगा। जुईच्या फुलासारखं वाचे. आता जुई की फूल की तरह वो फुलफुलेगा। आपलं जीवन खुशबुदार होणं गरजेचं आहे. हमारा जीवन खुशबूदार होना बहुत नाही तर काय उपयोग नाहीये. नहीं तो कोई मतलब येतोय चर्चला, जातोय चर्चला. आज जाता है चर्च तो आता है चर्च। आता मुलीने साक्षी दिली अभी लड़के गवाही दी। आणि त्यांनी अरे त्यांच्या माहेरी गेल्या होत्या, जब वो मायके गई थी तर त्यांच्या आईच्या काळात कळत लोक चर्चच्या तिथे गेल्या त्या. उनके माँ के पास जो कोई वो चर्च थी वहाँ पे वो गई थी। आणि काय आई
ऐकून पाहून वो सुनकर देखकर तुला वाईट वाटलं. उसको बुरा लगा. किती फरक आहे बोले. इतनी जरा ऐका बसायचं. थोडी मी बोलतो, थोडी. क्या फरक लगा बच्चा. जब अपन यहाँ पर वचन पढ़ते हैं, हिंदीमध्ये जब अपन यहाँ पर वचन पढ़ते हैं, जेव्हा आपण वचन वाचतो जब वो बाहर चर्च छोड़कर जाते समय वो साक्षी देते हैं. जस्ट सोडून आपण जेव्हा जातो त्यावेळेस आपण इथं साक्ष देतो. अभी मैं अभी को बताया कि ऐसे कौन से वचन सुनाते हैं, जाते समय साक्षी सुनाते, घर जाते मैंने आणि त्याच्या वडिलांनी त्यांनी सांगितलं की असं काय करतात हे, ज्यावेळेस जायचं असतं त्यावेळेस साक्ष देतात. हमारे चर्च में साक्षी देकर वचन सुनाते हैं. आणि आमच्या चर्चमध्ये साक्ष दिल्यानंतर ते वचन सांगितलं जातं. अगर स्तुति आराधना करते हैं तो वो वचन पढ़ते आणि स्तुती आराधना करतात त्यावेळेस ते वचन वाचतात. हैं. अभी वो प्रार्थना वैसे सबके हाथ रखते तो ठोकती है. माझी बाई आहे सेवक आहे ती सगळ्यांच्या डोक्यावर हात ठेवून अशी प्रार्थना करते. मारून कसं मारते. तो डोक्यावर असं मारून मारून प्रार्थना करते. मैंने हम बाहर निकल गए. आणि ती त्याच्यामुळे बाहेर निघाली. मैंने कहा इनका सारा काम निकल बाहर खालती एक वेगळा वेगळा कर रहा है. आणि जब बहिणीला त्यांनी सांगितलं की इथं काहीतरी वेगळंच होतं आपण जरा त्याला बाहेर काढू. मैंने कहा आपने खाली समझाया है कि किसी को हाथ रख के प्रार्थना नहीं करना. आणि आपल्या पालकांनी सांगितलं की कुठल्याही व्यक्तीने आपल्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करायची नाही. हम बाहर निकल गए. आणि ते बाहेर निघून गेले. फिर चर्च सुनने के बाद मेरी भाभी बोला कि तुम ऐसे क्यों बाहर निकल गए. आणि सर संपल्यानंतर त्यांची वहिनी बोलली का तुम्ही बाहेर का आले निघून. मैंने कहा तुम्हारे चर्च में पूरा गलत गलत करते हैं. आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या चर्चमध्ये तुमच्या मंडळीमध्ये सगळ्या प्रकारचं चुकीचं केलं मैंने जातं. कहा तुम्हारा आदर्श है जो तुम्हारा गुरु है वही तुम्हारे को उल्टी शिक्षा देगी तुम क्या सीखेंगे. आणि तुमचा जो फादर पाळक आहे तो जर तुम्हाला उलट शिकवत असेल तर तुम्हाला काय शिक्षा मिळणार. उसी को ज्ञान नहीं रहने का सच्चाई का तुम्हारा क्या सिखाएंगे. आणि त्यालाच खरं बायबलचं ज्ञान नाही तर तुम्हाला तो बायबलचं ज्ञान कसं देणार. मेरी भाभी मेरे को देख रही थी. आणि त्याची वहिनी त्याच्या तोंडाकडे बघायला लागली. बोले तुम ऐसे कैसे बोल रहे हो. तुम्हारे पास ऐसे बोल रहे हो. ऐसा नहीं है. आणि तिने ते सांगितलं की तू अशी कसं काय बोलती तर असं मैंने काही कहा नाही. फादर सही है तो उसकी जो कलेश है वो सही रहेगी. आणि जर बाळक सही बरोबर असला तर त्यांची मंडळी सुद्धा तशीच सही असते. कलेश कशी सुधरेगी. आणि सेवक जर बरोबर नाहीये तर मग कलेसाठी लोक कसे सुधारतील. फरक वाटला का. मग टाळ्या उद्या. आपले लेकर असे तयार व्हायला पाहिजे. बच्चे ऐसे तैयार होने आपल्या चाहिए. मंडळीचा प्रत्येक व्यक्ती इतका कडक व्हायला पाहिजे. हमारे कलिसिया का हर एक व्यक्ति इतना कठिन होना चाहिए. एवढंच आहे की मी जरा जास्तच पुढे. और इतना ही है कि पास्टर थोड़ा सा ज्यादा ही आणि आगे. अनुक्रमाने एखाद्या पुस्तकाची बघितली ते बायबलवरती लिहिलेल्या लोकांची. बायबलवरती अनेक लोक पुस्तक लिहितात. बहुत लोग बाइबल के ऊपर पुस्तक किताबें लिखते हैं. आणि मी फक्त त्यांची अनुक्रमाने जरी बघितली और उनकी जो आगे की सूची पत्र रहता है वो तो मैंने देखा. तर मला कळतं. तो समझ में आ रहा है. सेकंदात मी सांगू शकतो एक सेकंड में बता सकते हैं की ते आत्म्याने भरून लिहिलेलं आहे की नाही लिहिलेलं आहे. वो आत्मा के द्वारा रची है या नहीं. माझ्या भावाला माझ्या बहिणीला भाइयों बहनों, आणि तुम्ही तर किती तज्ञ पाहिजे मग. तो फिर आप कितना ज्ञानी होने चाहिए. या मुलीसारखं पाहिजे. इस बच्चे की तरह समोर का कोण बोलत आहे. वो देखो कौन बोल रहा है. खरं बोलतोय का खोटं बोलतोय. सच बोल रहा है कि झूठ बोल रहा है. आपल्याला कळायला पाहिजे. हमें समझ में आना चाहिए. जेव्हा आपण स्वर्गाच्या रस्त्यामध्ये असणार अगर हम स्वर्ग की राह में रहेंगे अनेक फाटे येणार. बहुत सारी मोड़ आएंगे. आपल्याला कळायला पाहिजे. समझ में आना चाहिए स्वर्गाचा रस्ता कुठे आहे. स्वर्ग का रास्ता कहाँ पर है. आमेन. दिल्लीला जायचा रस्ता मिळेल. दिल्ली को जाने का रास्ता मिलेगा. कन्याकुमारीला जायचा रस्ता मिळेल. कन्याकुमारी को जाने का रास्ता मिलेगा. गुजरातला जायचा रस्ता मिळेल. गुजरात को जाने का रास्ता मिलेगा. कलकत्त्याला जायचा रस्ता मिळेल. कलकत्ता को जाने का रास्ता मिलेगा. आपल्याला ठरवायचं आपल्याला कुठलं तिकीट काढलेलं आहे. हमें तय करना है कि हमें हमारा टिकट कहाँ का है. देव मोशेला बोलत होता. तो मूसा को कह रहे थे. जातोय की नाही आता. जाता है कि नहीं अभी. मोशे निघाला. मूसा निकल पड़ा. गप मुकाट्याने जुमाने निघून गेला. चुपचाप निकल पड़ा. आणि काय झालं क्या हुआ आपण बघूया. हम देखेंगे. निर्गमचं पुस्तक 5वां अध्याय 1 आणि 2 वचन. निर्गमन की किताब इसका 5वां अध्याय और 1 और 2 वचन हम हिंदी में पढ़ेंगे. अनेक वेळा आपल्या बरोबर या घटना घडतात. बहुत बार अपने खुद के साथ ये घटनाएं होती है. काय होत आहे. क्या होती है. पहिले हिंदीमध्ये. सबसे पहले हिंदी में पढ़ेंगे. निर्गमन की किताब इसका 5वां अध्याय 1 और 2 वचन. वचन पहला
वचन पहला। इसके पश्चात मूसा और हारून ने जाकर फिरौन से कहा, इस्राएल का यहोवा यो कहता है, मेरी प्रजा के लोगों को जाने दे कि वे जंगल में मेरे लिए पर्व करेंगे। दूसरा वचन, फिरौन ने कहा, यहोवा कौन है कि मैं उसका वचन मानकर इस्राएलियों को जाने दूं? मैं यहोवा को नहीं जानता और मैं इस्राएलियों को नहीं जाने दूंगा। पण मराठीमध्ये निर्गमनाचा 5वा अध्याय आणि 1 आणि 2 वचन होय. त्याचे हेडिंग आहे, फारो पुढे मोशे व अहारोन. नंतर मोशे व अहारोन फारोकडे जाऊन म्हणाले, इस्रायलाचा देव यहोवा सांगत आहे की माझ्या लोकांनी माझ्या प्रित्यर्थ रानात उत्सव करावा, म्हणून त्या जाऊ द्यावे. दुसरं वचन, तेव्हा फारो म्हणाला, हा कोण यहोवा की ज्याचे ऐकून मी इस्रायलात जाऊ द्यावे? मी त्या यहोवाला जाणत नाही आणि इस्रायलास काही जाऊ देणार नाही. भावानं माझ्या बहिणीनं पहिल्या वाचनामध्ये मोशे आणि आरोन गेले. मूसा और हारून गए। अरे भावानं माझ्या बहिणीनं मोशेने आरोनाला सांगितल्यानंतरच मग आरोन बोलायला लागला. मूसा ने हारून को बताने के बाद ही हारून बोलने लगा। आणि ते जाऊन त्यांना उभे राहिले, जाकर फिरौन के सामने खड़े हो गए, वार्ता सांगायला तयार झाले. समाचार बताने के लिए तैयार हो गए। अडकला का मोशे कुठं? मूसा कहीं पर भटका क्या? थांबला का तो? 2-4 दिवसाची सुट्टी काढली, 2-3 दिन की छुट्टी निकाली। गेला की नाही? त्याच्या जिथं पाठवलं होतं तिथंच गेलाय. जहाँ पर भेजा था वहीं पर गया। आपण लहानपणी धनुष्य बाण खेळलेलो आहोत. बचपन में हमने 3 कमान खेले हैं। खेळलो की नाही? बरोबर आहे की नाही? तो बाण सोडल्यानंतर वो तीर छोड़ने के बाद मग तू थांबतोय हो? बीच में रुकता है क्या कहीं पे? का बरं? क्यों नहीं? का? क्यों? हा? रुकने का स्थान ही नहीं है. रुकणे का असा नाहीये. का थांबत नाही? मला वेग असतो. त्याला वेग असतो. व्हेरी गुड. अजून त्याला ज्या दिशेने जायला सांगितलं त्या दिशेने, त्याला ज्या दिशेने सोडलंय त्या दिशेतच जातो. त्याला ज्या दिशेला सोडले त्याच दिशेला तो जाते. पुढं त्याला कशाचा अटकाव नाहीये. त्याला कशाचा अटकाव नाही. अटकाव नाहीये. व्हेरी गुड. त्याला कशाला अटकाव नाहीये. पुढं अजून ज्या निशाण्यावर आपला मार्ग तिथपर्यंत तो जातो. ज्या निशाण्याला लावलेला आहे त्या तिथपर्यंत तो जाणारच आहे. तो थांबणारच नाहीये. पुढं अजून ज्याने निश्चय केलाय सोडायचा, ज्याने एकदम करेक्ट आहे. त्याचा निश्चय केलाय तर गेल्याशिवाय थांबत नाही. कोण थांबवणार? ज्याने सोडलेला आहे त्याच्या हातात आहे. जोपर्यंत सोडलेला नाही तोपर्यंत कोणाच्या हातात आहे? बरोबर आहे. आणि त्याने सोडल्यानंतर तो छोड़ने के बाद कोण थांबवणार? कौन रोक पाएगा? कोण थांबवणार? कौन रोकेगा? तुमच्या हातामध्ये धनुष्य आहे. आपके हाथ में तीर है, बाण पण दिलेला आहे. तीर भी दिया है। सोडायचा का नाही तुमच्या हातात आहे. उसको छोड़ना है कि नहीं वो आपके हाथ में आणि है। सोडल्यानंतर छोड़ने के बाद कोण थांबवणार आहे? कौन रोक पाएगा? कोणी नाही थांबणार. कोई रोक नहीं पाएगा। असंच आहे. ऐसा ही है। बंदुकीची गोळी बंदूक की गोली जोपर्यंत तुमच्या हातात आहे जब तक आपके हात में है, तिला कोणी पुढे पाठवू शकत नाही. कोई उसको आगे नहीं भेज सकता। किंवा सोडल्यानंतर छोड़ने के बाद कोणी थांबू शकत कोई नाही. रोक नहीं सकता। तसंच आहे माझ्या भावानं. वैसा ही है मेरे भाई। यहोवा पित्याने पाठवलेला आहे. पिता ने भेजा है, तर जाऊन बोलायचं काम आपलं आहे. जाकर बोलना काम आपका है। मोशे गेला, मूसा गया, आरोन गेला हारून गया आणि त्याने डायरेक्ट जाऊन सांगितलं. और उसने जाकर बोल दिया। काय सांगितलं? पहिलं वचन. नंतर मोशे व अहारोन फारोकडे जाऊन म्हणाले, होय. इस्रायलाचा देव यहोवा सांगत आहे की सांगत आहे की माझ्या लोकांनी माझ्या प्रित्यर्थ रानात उत्सव करावा, म्हणून त्या जाऊ द्यावे. बस बोललो बोलते कानाचं काम काय आहे? बाळासाहेबांनी सांगितलं. तीर का काम क्या है? तर निशाण्यापर्यंत जाऊन लागायचं. उस निशान जिस निशाने पे देखते हैं वहां पर जाकर त्याला लगना। कधी कुणी अडवू शकत नाहीये. उसको कोई रोक नहीं सकता। तसंच आहे. वैसा ही है। तसंच आहे. ऐसा ही है। देवाने सोडून दिलं. उन्होंने छोड़ दिया। कुठं? कहाँ पर? आरोकडं सोडलं. फिरौन के आज पास तुम्हाला मला सोडलेलं आहे. आज आपको और या हमें जगातील लोकांना सुवार्ता सांगण्यासाठी दुनिया के लोगों को सुसमाचार बताने के सरळ लिए। जाऊन सांगा. जाए जाकर बोलो। हो तो आजारी भेटला तुम्हाला, त्याचं दुःख सांगितलं की कोई बीमार व्यक्ति मिला उसका दुख बताने के लिए। तो दुःखी व्यक्ती भेटला स्वतःचं दुःख सांगायला लागलं. कोई दुख की व्यक्ति अगर मिला उसको उसका दुख बताने के त्यांना लिए सांगा. तो बताओ।
वाचा प्रभु आपकी वाणी। आमेन आमेन का असं जो कारण निशाण्यावरती तुम्हाला पाठवलाय क्योंकि निशाने के ऊपर आपको भेज दिया है, म्हणून आमेन इसलिए हमें आमेन आहे का नाही आणि तेवढंच बोलायचंय बाकीचं काम देव करणार आहे उतना ही बोलने का है, बाकी का काम प्रभु करेंगे। करणार आहे करणार आहे। आणि देवाने आधीच नाही का मोशेला आरोनाला सगळ्यांना सांगितलं होता प्रभु ने पहले ही मूसा और हारून को बोल दिया था, की फारो नाही का त्याला माझी ताकद दाखवल्याशिवाय येणार नाहीये फारो को मेरी ताकत दिखाने तक वो छोड़ेगा नहीं। आजही आज भी आपण बरेच जणांना नाही का सांगत असतो बहुत लोग तो बताते रहते हैं, ऐकत नाही ते लोक काही लोक बोलतात ते तो आपला कुठला देव आहे देशाचा देव आहे कुछ लोग तो कहते हैं कि वो हमारे देश का प्रभु तो है, साधा समुद्र पलीकडचा देव आहे वो सात समंदर पार का प्रभु तो है, इंग्रजांचा देव आहे वो अंग्रेजों का प्रभु है। म्हणजे भावांनो माझ्या बहिणीनो ते चुकीचं फैलावलं गेलेलं आहे गलत फहमी फैलाई है, ते आपल्याला भोगावं पण लागतंय वो हमें सहनी नहीं पड़ती लोक है। बोलतात पैसे मिळतात का तिथं लोग कहते हैं कि वहाँ पे पैसे मिलते हैं, तिथं लग्न करण्यासाठी मुली मिळतात का तो शादी करने के लिए बेटियां मिलती है तिथं क्या? लग्न करण्यासाठी मुलं मिळतात का शादी करने के लिए लड़के मिलते हैं क्या? किती पैसे मिळाले तुम्हाला कितना पैसा आपको मिला? अनेक गोष्टी विचारल्या जातात ये सब पूछा जाता है। मोशे गेला मूसा गया, आरोन गेला फिरौन गया, त्यांना सांगितलं तिथं और उसने कहा वहाँ पे, ह्याच गोष्टी तेव्हा फारो बोलला आज जगातील लोक आपल्याला बोलतात और यही बातें उस समय फिरौन ने बोला, आज दुनिया के लोग हमसे कहते हैं। बोलायचं मध्ये गे काय बोलतात क्या कहते हैं? दुसरं वचन मागो लेखनाचा 5वा अध्याय आणि दुसरं वचन हा तेव्हा फारो म्हणाला हा कोण यहोवा की ज्याचे ऐकून मी इस्रायलात जाऊ द्यावे हा मी त्या यहोवाला जाणत नाही आणि इस्रायलास काही जाऊ देणार नाही बोलायचं मध्ये गे हा कोण यहोवा आहे बोले ये कौन यहोवा है? आणि मी काय त्याचं ऐकू और मैं क्यों उसका सुनूं? आणि त्याचं जो ऐकत नाही और प्रभु उसका नहीं सुनते। ते मोशेला कळालेलं होतं और मूसा को वो बराबर समझा था। बरोबर आहे की नाही आपल्याला कळालंय की नाही हमें समझा है कि नहीं? आपण जर सांगितलं नाही अगर हमने बताया नहीं तर तो हा तुमचा प्रश्न आहे वो आपकी बात है। बोलायचं मध्ये गे मोशेला कळालं मूसा को समझ त्या में आया, देवाने मला पाठवलं प्रभु ने मुझे मला भेजा, जाऊन सांगणंच आहे मेरा काम बताना ही है। बोलायचं मध्ये गे आपण नाही का पूर्वी नाही का फटाकडे होते पहले जमाने में पटाखे थे, छोटे छोटे फटाकडे उडवायचो आम्ही छोटे छोटे पटाखे फोड़ते थे। ते वाकीला लावलं की लांब फेकलं की तो फटकन वाढायला वो वाजायचो आग को लगाए और दूर फेंका तो तुरंत वो फटते थे। आता नया जमाना आहे अभी नया जमाना तो है, शॉट येतात बड़े बड़े 50 का पटाखे की शॉट आता है, हा, तो वरती गेली की वरती गेल्यावर वाजते ऊपर जाने के बाद फटता है। 2023 वर्षापूर्वी देवाने फटाकडे निर्माण केले 2023 साल पहले ही प्रभु ने पटाखे बनाए। आमेन त्यातले पहिले फटाके निघाले त्याचे 12 शिष्य यायचे. उसके सबसे पहले पटाखे उसके 12 चेले, 12 शिष्य 12 ते चेले लोकांना जाऊन नाही का वाजत होते लोकांमध्ये जाऊन वो लोगों के अंदर जाकर फटते थे, फटत होते फटते थे। त्यातला पहिला उसमें से पहला पेत्रा पेत्रा, त्याला पवित्र आत्मा मिळाला उसको पवित्र आत्मा प्राप्त हो हुआ, आणि लोकांसमोर उभा राहिला लोगों के सामने खड़ा हो गया आणि और अनपढ़ अनपढ़ आणि तो बोलायला लागला वो बोलने लगा, त्या माऊलींची वाणी बोलायला लागला हाँ, प्रभु की वाणी बोलने त्या लगा। देवाने त्याला बाणीतून सोडलं धनुष्यातून सोडलं प्रभु ने उस कमान से उसको छोड़ा, हो त्याला त्या चिन्हापाशी पाठवला जिस चिन्ह पर उसको भेजा तो तिथं जाऊन फाटला वो उस निशाने में जाकर फट गया। Praise the Lord. हालेलुया। फाटतच नाही. हम फटते ही नहीं, आपण पुस्तक फाटाकडे झालो आपण फक्त पैसे दिलेले न वाजणारे फटाकडे झालो हम बिना फटने वाले फटाके बन गए। हा फटाकडा बघा ये फटाका देखो, किती वर्ष झाले वाजतोय कितने साल हो गए फटता आणि ही पुढे है, वाजणारच आहे आगे भी फटने वाला है। आज शेवटचा जॉब निघणार त्या दिवशी पण वाजणार आहे आज सांस निकलेगी उस दिन भी बचेगा, त्या दिवशी पण वाचणारच आहे उस दिन भी बचने वाला ही त्या है। दिवशी पण जितके ऐकणार आहे वो सुने जिसने भी सुनेंगे ते एकच बोले वो एक ही कहेंगे, मोशे सारखा हा संदेश काय मूसा के समान ये भविष्य बोलायचं मध्ये गे. फटाकड्याचं कामच तेवढं आहे फटाके का काम ही वो है। त्याच्यावर तुम्हाला जर पाठवलेलं आहे अगर आपको भेजा है, बघा ते शॉट काय करतात देखो वो पटाखों का लड़ क्या करती ते है, जर तिथं नाही का खुशके झाले वहां पर ही वो अगर फटे नहीं, हो खुशके झाले उसके हो गए, 1000ची लढ असू द्या 5000ची लढ असू द्या 1000 की लड़ हो या 5000 के हो, तो नहीं हो,
किंवा 50चा शॉटचा बॉक्स असू द्या, 50 शॉट का बॉक्स हो, वाजले नाही अगर बजे ही नहीं तर काय होते? क्या होगा? पैसे फुकट. हा, पहिले व्यक्ती नाही. माणसाला काय वाटलं? पैसे फुकटलं ते. माणसाला काय वाटलं? ज्याने लावायला आणलेलं त्यांनी माणसं नाराज होणार. माणूस नाराज होता. अजून हा दुःखी इतकं नाही. राग येतो. हा राग येतो राग येणार कुणावर? हे नाही बोलत तुम्ही. जो ज्यांनी फटाकडे दिले त्याच्यावर. हा म्हणजे दुकानदारावरती नक्की नक्की. आपण जर वाजलो नाही, अगर हम नाही पिते, तर शैतान कुणाला बोलणार? शैतान किसको बोलेगा? कुणाला बोलणार? तुम्हीच ठरवायचं. आणि देव काय वागणार? फटाका पुष्कळ निघालेला फटाकडा. तो बोला, अरे मी तर इतका मसाला भरला होता, याच्या किलोनी भरला होता, एवढा उंच करून ठेवला होता. हा एवढं उंच, आणि हा वाजला नाही. छोटा फटाका वाजला. कोणता काय मत बोलला? नाही बोलते. हो, तुमचा मेसेज येतो. तुमचा मेसेज आहे. ठीक आहे, कदाचित तुम्हाला नाही आठवत असेल. ओके, नो प्रॉब्लेम. जमक आहे. देवाचं लक्ष गेलं का गेलं? क्यों गया? हा सांगा पाहिजे का गेलं? कारण त्याची सांगा, तुम्ही बोललेले. कारण त्याची ओढ होती का देवाला भेटायचं, देवाला बघायचं. हा फटाकडा वाजला नाही तर देवाला कधी बघणार? तो ये फटाका अगर फूटा नहीं तो प्रभु को कब देखेंगे? हे फटाकडे जर वाजले नाही तर देवाला काय तो लागणार? फटाका प्रभु को नहीं बजा तो प्रभु क्या देखेगा? या फटाकडे वाजले नाही तर देवाला काय बघणार आहे? तो यह फटाका अगर नहीं फूटा तो प्रभु क्या देखेंगे? तो चक्का उंचीला कमी होता. जग कब से छोटा था. येशूला बघायची उत्सुकता होती. लेकिन प्रभु को देखने की बड़ी आस थी. आज आपण कुठल्या माणसाला बघितलं की आपल्याला हसू येत आज हमें नाटे व्यक्ति को देखा तो हमें हंसी आती है. मला आठवतोय, याद आता है. सांगू का तुम्ही? Praise the Lord. लहान लेकरं होते तेव्हा संडे स्कूल पासून समाधान, गौरव, भैया, दीदी, ऑलिव्ह, गुटखा माणूस बघितला ना लय जोरात हसायचे. Praise the Lord. मेरे भाई आपण हसतो की नाही? हम हंसते हैं कि नहीं? हसतो की नाही? हसो, काय हरकत नाहीये. कोई बात नहीं. तो जगीत गोष्टी झाली. वो दुनिया की बात. पण तो छोटा माणूस, लेकिन वो छोटा जग काय जग है. तो बोलला मला देवाला बघायचंय. उसने आज तक मुझे प्रभु देखना है. इतके लोक होते तिथं. इतने लोग थे. तुम्ही कष्ट केले देवाला बघण्यासाठी. जिसने मेहनत की प्रभु को देखने अरे के भावाला, लिए. माझ्या बहिणी, मेरे भाई और बहनों, कोण बघू शकतो? वही देख सकता तो है देवाकडे प्रेम केलेलं आहे. जिसने प्रभु की ओर ध्यान दिया त्याला है. देवाला पाहायची इच्छा आहे. जिसको प्रभु को देखने की इच्छा है. मला तर पाहायची इच्छा आहे. मुझे तो देखने की इच्छा है. जगाच्या अगोदर मी पाहणार आहे. दुनिया से पहले में देखने वाला. कारण मी रक्त साक्षी झाल्यावर वेदी खाली जाणार आहे. जबकि खून की गवाही के बाद पेड़ के नीचे जाऊंगा. आणि समोरच माझा देव असणार आहे. सामने ही मेरे प्रभु रहेंगे. Praise the Lord. कारण त्याच्या समोर जी वेदी आहे, उसके सामने जो वेदी त्या है, वेदी खाली मी असणार आहे. उस वेदी के नीचे वो मैं रहूंगा. आपण कुठं असणार आहे? हम कहाँ पे रहेंगे? माणसाला फटाका पाहिजे. बचने वाला फटाका चाहिए. हो, म्हणूनच मरण मागितलं देवाकडं. मृत्यु तो मांगी प्रभु के पास. हो, पण रक्त साक्षीची मागितली. लेकिन खून की गवाही की मांगी. मला तुला बघायचे. मुझे देखना है. जगाचा न्याय तू करशील. दुनिया का न्याय तू करेगा. त्यावर विश्वास ठेवणाऱ्याला तू घ्यायला जाशील. तेरे को विश्वास रखने के ऊपर तो न्याय करेगा ही. तू विश्वास ठेवणाऱ्याला घ्यायला जाशील. विश्वास रखने वाले को लेने को आएगा ही. त्याच्या अगोदर मला बघायचंय. उसके पहले मुझे तुझे देखना. मला बघायचंय. मुझे देखना है. ही अपेक्षा बाळगा. यही आशा देव पकड़ो. तुम्हाला आशीर्वाद करेल. प्रभु आपको आशीष देंगे. आपण देवाच्या बाबतीत फाटणारे व्हायला पाहिजे. प्रभु के बारे में फटने वाले होने चाहिए. मोशे तिथं गेला. मूसा वहां पे गया. आरोन तिथं गेला. हारून वहां पे आणि गया. ते फाटले तिथं. वहां पर जाकर फट पड़े. वरती स्टोक फाटल्यानंतर ऊपर का फटाका फटने के बाद किती रंगाचे असतात? 3 रंगाचे असतात. हिरवा, निळा, लाल, पिवळा पण असतो, पांढरा पण असतो. सगळ्यात चांगला कोणता दिसतोय? सबसे अच्छा कौन सा दिखता है? निळा कलर. प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. आकाश काळा असतो. वाईट बरोबर ना बाजू? Blue. नाही असेल, नो प्रॉब्लेम. जर
चमकल्यावर किती आनंद वाटतोय. अगर वो चमका तो कितनी खुशी होती है. ते स्टार तुम्ही आहात. आप हो. तो फटाकडा तुम्ही आहात. फटाका आप हो. हो, तुम्ही मोशेसारखे फटाकडे आहात. आप मूसा के समान फटाके हो. तुमच्यामध्ये मसाला दररोज भरला जातोय. आपके अंदर वो मसाला हर रोज डाला जाता हा है. मसाला भरला जातोय. मसाला डाला जाता है. फाटणारच. लोग यही बोलो तो बोलते की. भावांनो, माझ्या बहिणींनो. भाई और बहनों, तिथे जाऊन त्याने सांगितलं, जाकर उसने कहा, इब्रियांचा देव, इब्रियांचा देव. इब्रियों का प्रभु. इब्रियांचा देव कोणत्या भाषेत बोलत. इब्रियों का प्रभु किस भाषा में बोलेगा. इब्री भाषा. नक्की मराठी भाषेत बोलेल. माझं नाव परमेश्वर आहे. हा, इब्रियांचा देव, इब्री का प्रभु. होय चला. इब्री भाषेतच बोलणार. वो इब्री भाषा में ही बोलेगा. बरोबर आहे की नाही. हा, नंतर असं बाकी तो विषय काढू. बाद में हम बाद में बोलेंगे. बोलायचं मजे घे. त्यांनी सांगितलं, कहा, आमचा देव आम्हाला भेटलाय. अरे प्रभु हमें मिला त्याने है. आम्हाला सांगितलेलं आहे. उसने कहा है. की तुला सांग, मुझे बता. माझ्या लोकांना जाऊ दे. लोगों को जाने दे. माझ्या लोकांना जाऊ दे. लोगों को जाने दे. तो बोला, कोण हा देव. उसने कहा कौन काय सन्मान. क्या मी ओळखत नाही. मैं पहचानता मी नहीं. ओळखत नाही. मैं नहीं पहचानता. आज खूप लोकांना आपण सुवार्थ सांगतोय. आज हम बहुत लोगों को समाचार पण बताते ते हैं. लोकांचं लक्ष जात नाहीये. लोगों का ध्यान नहीं जाता. नाही जात आहे. नहीं जाता. फारो सारखी त्यांची अवस्था आहे. हिरण की तरह ही उनकी भी अवस्था ते है. लोक आम्ही ओळखत वो नाही. कहते हैं हम नहीं पहचानते. आम्ही ज्यांना ओळखतो त्यांनाच आम्ही हे करतोय. हम जिनको पहचानते हैं उनके पास जाते काय हैं. उपयोग आहे. क्या मतलब है. बोलायचं मध्ये घे. ओळखत नाहीये. नहीं पहचानते. ओळखत नाहीये. नाही पहचानते. आणि मन बरोबर बोलतात. और वो मुहावरा बराबर होते हैं. हा, देवाची करणी नारळात पाणी. कोणत्या देवाची. उघडतो सांगू शकतो मी तर. बोले आप बता सकता हो. आता मी तिथूनच आलोय. क्योंकि मैं वहां से आया हूँ. मी तिथूनच आलोय. वहां से आया. हा मोबाईल चालणार का पायी. ये मोबाइल अकेले पैदल उसके पैरों पे चल सकता है. नहीं. हा बॉक्स चालत चालत तुमच्याकडे येईल. ये बॉक्स अपने आप आपके पास आएगा. ती पाण्याची बाटली तुमच्याकडे येईल. पानी की बोतल अपने आप आएगी आपके पास. हा नहीं. नक्की. म्हणजे आपलं काय करणार. तो फिर वो हमारा क्या बिगाड़ी. काहीच नाही करू शकत. कुछ नहीं कर सकते. म्हणून जिवंत देवाकडे वळा. इसलिए जीव खुदा के पास त्याने आओ. तुम्हाला त्याच्यासारखं बनवलेलं आहे. उसने आपके समान आपको बनाया. आपल्या पापांची क्षमा मागा. आपके पापों की क्षमा मांगो. पाप सोडून द्या. वो पाप को छोड़ दो. सुखी करून द्या. जीवन सुखमय बनाओ. बोलायचं मध्ये घे. आपल्याकडे कशा याच्यात येतात टाक करून. पता नहीं किस तरह से पैकिंग हो गया थे. हा एक एक करून मोकळे करून देतात का. एक खुला करके देते हैं क्या. एक साथ जुड़े रहते हैं. हा फॅक्टरी मधनं कसे येतात. पैकिंग बॉक्स. बोला की जोरजोराने. आवाज येत नाही. ओके ओके मी मध्ये खिड़की बंद करा. हा खिडक्या बंद करा पाहिजे. खिड़कियों को बंद करो. खिड़कियां बंद करा. दरवाजे नाही याला फिरव. बंद करा. होऊ नये. तुम्ही मध्ये या ना मग फिरवते मी. बंद करा दो. ओके या मला. हमारा काम जो महीने से करने के बाद वो किस तरह से आता है. पॅकिंग करके आता है. नक्की तुम्हाला पण बॅटिंग करून पाठवलंय. पैकिंग करके भेजा है. पॅकिंग होते. पैकिंग होती है. पॅकिंग होते.
माहित नाही का? आम्हाला माहिती आहे. काय हरकत नाहीये, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. ध्यान देने वाली बात है। हा. एक साक्ष तुमच्या समोर येऊ शकते. आपके पास सामने एक गवाही आ सकती है। बोले तो मध्ये ये. ज्यांना माहित नाही काय विचार नो प्रॉब्लेम. त्यांच्या इथं पेट्रोलियमच्या टाक्या आहेत, त्या जळाल्या होत्या, त्या फाटल्या असताना काय झालं होतं तुमच्या गावात? आमच्या गावामध्ये भीती निर्माण झाली होती आणि नेते आवाज येत होता का? ते बघ. आवाज आला नाही. धूर दूर येत होता आणि जायचं होतं. किती लोक ते धूर बघत होते? कोणी बघत नव्हतं, त्यांच्या हातात मला पुढे बघत होतं. बरोबर आहे, पण धूर कधीतरी बघितला असेल ना, थोडं तरी बघितला असेल की नाही? आपण मात्र आपलं धूर किती? अगर हम हमारा धमाका होने के बाद हमारा धुआं कितना निकलेगा? हा निघायलाच पाहिजे. कारण आपण ख्रिस्ती लोक एकत्र येत नाही. हम मसीह लोग इकट्ठा नहीं होते। त्या मोठ्या हजारोच्या लढ बांधलेल्यासारखं एकत्र येत नाहीये. हजारों की लड़कियों की पटाखों की समान होने का इकट्ठा त्यामुळे आपला आवाज येत होत नाहीये इसलिए हमारा धमाका नहीं होता आणि ह्याच्यामुळे आपलं धूर वरती जात और नाहीये. इस वजह से हमारा धुआं ऊपर नहीं जाता, धूर वरती जात नाहीये. ऊपर नहीं जाता, धूर वरती जात नाहीये. धुआं ऊपर नहीं जाता। माझ्या भावानं, माझ्या मेरे बहिणीनं भाइयों बहनों, हीच गरज आहे जगाला. दुनिया को यही जरूरत है। आज या ख्रिस्ती लोकांना हे शिकवायची गरज आहे. जो मसीह लोगों को यही सिखाने की जरूरत है। तुम्ही नाही का फटाकडा गाँव में फटाका हो, फटाकडा ये फटाका हो, फटाकडा काय करू शकतो? ये फटाका क्या कर सकता है? किती लोकांना माहिती आहे? कितने लोगों को पता है? सांगा, एक फटाकडा काय करू शकतो? एक फटाका क्या कर सकता है? तुमच्या वडिलांच्या हाताला चिगडे करून टाकले. बघा बघा सांगतात ना. माझ्या वडिलांच्या हातामध्ये सुंदरी आयटम कुठला होता? बेळगावला राहिलो होतो, त्यांच्या हातात पुतळे अटॅक होता आणि कॅन्डल वॉचमॅन सर्व्हिसला गेलो होतो, कॅन्डल त्यांची आवडती आणि तो फटाकला तसाच होता. कॅन्डल चर्च जाऊन आल्यावर कॅन्डल गळत त्या फटाकड्याला लागली आणि तो फुटला. वडिलांचा पूर्ण हात आणली म्हणजे सगळे पोटात नखत गळून पडले होते. गळून पडले होते. असा पोट फाटल्यावर कसं दिसतो हात पूर्ण फाटला होता त्याचा. तसं हे पोट दिसत होतं. आता सगळं आडपिडं दिसत होते. एक फटाकडा काय करू शकतोय? एक फटाका किस तरह से धमाका कर सकता हा है? फटाकडा फुटला, काय झालं बाबू? बोला तो आवाज आहे की? अजून कोण? कोण बिजी? तुम्ही फटाकडे अजून कोण? और कौन है? तुम्ही फटाकडे आहात. असे कसे नाहीये. ऐसे वैसे माझ्या पूर्ण जीवन बदले झालं, बापमाई जीवन टाकून दिलं आणि आता पवित्र जीवन जगण्याचा प्रयत्न. बोला तो आवाज आहे की? अजून एखादा कोण? आला वहिनी. ऐका, असं हरकत नाही. ये पुढं. येतोय का आवाज? मागं जाऊ. ओके. काय तुम्ही बोला मागं फिरता पण. तुम्ही साधे लोक नाहीये. आप ऐसे सरल व्यक्ति नहीं हो। फक्त दोनच वचन घेतले आपण. दो ही वचन हमने देखे हैं। दोनच वचन. दो ही वचन हमने देखे हैं। निर्गमचं पुस्तक 5वां अध्याय 1 आणि 2च वचन घेतले. निर्गमन की किताब का 5 अध्याय 1 और 2 वचन हमने पढ़े। मोशे आरोन जाऊ नका. आरोनच्या समोर फुटले. मूसा और हारून फिरौन के सामने जाकर त्याचं राज्य हल्लं. राज्य हिल गया, त्याचं राज्य हल्लं. राज्य हिल गया। तो विचार करायला लागला. वो सोचने लगा, अरे हे जर माझे गुलाम केले, और ये अगर मेरे गुलाम चले गए, हे केले, गए, मला मोठ्या मोठ्या बिल्डिंगी कोण बांधून मेरी देणार? बड़ी बड़ी इमारतें कौन बनाएगा? माझ्या शेतामध्ये काम कोण मेरे करणार? खेतों में काम कौन करेगा? हो, आमच्या घरामध्ये काम कोण करणार? हमारे घरों में काम कौन करेगा? आमचं गुराढोरं कोण सांभाळणार? उनके गाँव कौन संभालेगा? ऐका, असंच पापाची विचार तुमच्या विषयी आहे. ऐसे ही पाप के विचार के आपके विषय में ऐसे ही हे है। पापाची राणी आहे. पाप की रानी है, त्या इथं बसलेली आहे. वो आपके अंदर यहाँ पर बैठी है। इच्छा हीच आहे. इच्छा यही है, हे व्यक्ती माझ्या हातातून सुटला. ये व्यक्ति जब मेरे हाथ से छूट गया, आपलं राज्य गेलं मेरा राज चला गया, गेलं गया। आणि म्हणून ती आपल्याला पाप करायला होती. और इस वजह से वो हमें पाप करने के लिए बार बार करती पण है। माझ्या भावानं लेकिन मेरे भाइयों, मोशे पुढं मागं बघितलं नाही. मूसा ने आगे पीछे नहीं देखा, आता बोलायचं होतं ते बोलला तो. जो बोलना था उसने बोल दिया। माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, भाइयों बहनों, ओ आरोने असं बोलून फिरौन ने ऐसा बोलकर मी यहोवाला ओळखत नाहीये. यहोवा को नहीं पहचानता, हो काय केलं त्याने? क्या दिया उसने? देवाचा अपमान केला.
10 शिक्षा 10 दिल्या. उसको पिटाएगी, 10 शिक्षा दिल्या 10 पिटाएगी। की आता तरी फारो सुधरेल. अब जाकर तो सुधरेगा, आता तरी फारोचे राज्याचे लोक इस्रायल लोक मिस्री लोक सुधरतील. अब जाकर फिरौन के राज्य के मिस्री लोग सुधरेंगे, ते सुधारले नाही. फिर भी वो सुधरे नहीं। शेवटी देवाला फिर साथ में प्रभु को त्यांचा प्रथम जन्मलेला मारून टाकावा लागला. उसका सबसे पहला जन्म हुआ, उसको मारना पड़ा। हो पहिला जन्मलेला मुलगा असो किंवा मुलगी असो पहले जन्म में लड़की हो या लड़का हो, मग ते गुराढोरांचा असो या फिर गाय बैल का हो, किंवा शेळ्या मेंढराचा असो या फिर शेर बकरियों का हो, देवाने मारून टाकला. उसने सब मारा। का मारला? क्यों मारा? का मारला? क्यों मारा? देवाचं ऐकलं नाही. क्योंकि प्रभु का नहीं सुना, हो देवाला तुच्छ लेखला. प्रभु का तुच्छ जाना, देवाला नाही का वाईट बोलला. प्रभु का बुरा बोला। लक्षात घ्या, ध्यान दो, आपण पण हम भी चुकून मागून देवाला वाईट बोललो असेल गलती से हमने प्रभु की बुराई की होगी, क्षमा मागा. उसको क्षमा मागा मांगा। ही जीव आहे. क्योंकि ये जबान है, ते वळवळ करते कशी पण. ये बहुत ही गड़बड़ करती है, हा, कशी पण वळवळ करती. इसी तरह से भी चलती हे है। पापाचं नाही का हॉटेल आहे. ये पाप का बड़ा होटल है, हो पापाचं मॉल आहे. पाप का मॉल है। बोलायचो मध्ये इतके मॉल मध्ये वस्तू आहे जितने मॉल में वो चीजें हैं, तेवढं सगळे या जिभेला पाठ आहे. तोड पाठ आहे. उस इस जबान को सब वो जबान ही याद है। Praise the Lord. पिज्जा, हा, जे काय मॉल मधल्या सगळ्या वस्तू या जिभेला पाठ आहे. पाठ मॉल आहे की की नाही? सब चीजें इस जबान को याद है। किती किती मोठी जीव आहे. 1 किलोमीटर आहे. इतनी बड़ी जबान है, किती कितना इंच की है मेरे भाई? 3 से 4 इंच। 4 इंच भी नाही आहे यार. किती इंचाची असेल मोजून बघा. 2 इंच 3 इंच 4 इंच एवढी आहे. एवढी बाहेर पण येत नाही हो आपली. इतनी बाहर तक नहीं आ पाती, नहीं आती। एवढीशी जीव आहे. सगळं माहिती आहे. इतनी सी जबान है, सब पता है। ही हॉटेल आहे. ये होटल है, हॉटेलमध्ये चांगलं ते घ्या. होटल में अच्छा है वो ही लो, आता चांगलं तेच बाहेर येऊ द्या. और वही बाहर आने दो। देव तुम्हाला आशीर्वाद करेल. वो आपको आशीष देव करेगी। तुमच्या इच्छा पूर्ण और करेल. इच्छा को पूरी देव करेगी। तुमच्या गरजा पूर्ण प्रभु करेल. आपकी जरूरत पूरी करेगी। तुम्ही फटाकडे आहात. फटाके हो, आता लवंगी आहात. लौकिक फटाकडा आहात. लौकी फटाका हो, किंवा पानपट्टी पानपट्टी असायची. त्रिकोणी अशी. हा, praise the Lord. लक्ष्मी आयटम बा. लक्ष्मी आइटम बॉम्ब, सुकळी आयटम बा. बड़े आइटम बॉम्ब, आता तर नवीन आले. आपटायचं आपटी बा. आपकी बात, टिकल्या. बरोबर आवाज येतो की नाही? आणि वरती लावून फुटणारे आणि कलर पण दाखवले. को जाकर फटने वाले और कलर भी दिखाने वाले। आपण कोण आहोत? हम कौन है? आपण ठरवायचंय. हमें तय करना है, आपल्याला काय व्हायचंय हमें क्या बनना है तर आपण ठरवायचंय. वो भी तय करना है। मी तो वरती जाऊन फुटणार आहे. ऊपर जाकर फटने वाले हैं। फाटल्यानंतर अनेक लोक वरती बघतात. और धमाका होने के बाद बहुत सारे लोग दिखते हैं, ऊपर देखते हैं। आज देव तसा वापर करत ऐसे आहे. ही इस्तेमाल माझी इच्छा आहे की तुमचाही वापर असा हमें होईल. इच्छा है